हाय फ्रेंड्स, मी किरण स्वादविड्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। आज आपण इन्स्टंट कैरीचा छुंदा बनवणार आहोत। चला तर मग रेसिपीकडे वळूया। मी इथे 200 ते 250 ग्रॅम वजनाची कैरी घेतली आहे। स्वच्छ धुवून पुसून तिचं साल काढून घेते। त्यानंतर तिचा कीस देखील बनवून घेतला आहे। इथे 6 चमचे साखर, पाव वाटी गूळ, कैरीचा कीस, पाव चमचा सुक्या अद्रकची पूड, पाव चमचा काळी मिरी पूड, 1 चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, अर्धा चमचा नॉर्मल मीठ, 1 ते 1.5 चमचा तिखट आणि 1 चमचा काळं मीठ घेतले। आता आपण हे सर्व साहित्य एकत्र करणार आहोत। सर्वप्रथम मी कीस टाकते, त्यानंतर गूळ देखील किसून घेतला आहे, म्हणजे तो त्यात विरघळायला लवकर मदत होईल। त्यानंतर साखर, त्यानंतर इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतली 1 चमचा, त्यानंतर काळी मिरी पूड पाव चमचा घेतली। काळी मिरी पूड जास्त वापरायची नाही। त्यानंतर पाव चमचा आलं वाळवून आणि त्याची पूड तयार केलेली ती, अर्धा चमचा मीठ घेतलंय, 1 ते 1.5 चमचा तिखट घेतलंय, लाल तिखट तुम्ही आवडीनुसार करू शकतात, आणि 1 चमचा काळं मीठ घेतलंय। कैरी आंबट असते त्याची चव, त्यानंतर काळ्या मिठाची चटपटीत अशी चव आणि तिखटाचा तिखटपणा आणि साखरे गुळाचा गोडवा, असं चटपटीत असा छुंदा तयार होतो। हे सगळं मिश्रण आपण एकत्र व्यवस्थित हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत। सगळं मिश्रण एकत्र करून झाले। मी आता गॅसवर एक कढई ठेवली, त्यात हे सगळं मिश्रण टाकणार आहे। इथे तेलाचा वगैरे वापर करायचा नाही आहे, कारण साखर आणि गुळाच्या चिकट याच्यानेच तो छुंदा छान असा शिजून घट्टसर होऊन जातो। आता मी याला मंद आचेवर 1 ते 1.5 मिनिटं शिजवून घेणार आहे। आपण कैरीचा कीस केल्यामुळे तो पटकन शिजायला मदत होते। पाहू शकतात, कैरीमध्ये साखर आणि गूळ छान असा मिक्स व्हायला लागला आहे, त्याचं पाणी देखील दिसायला लागले। हे सतत चाळत राहिल्याने पूर्ण छुंदा एकसारखा शिजून गेला आहे। त्यात थोडंसं 2 ते 3 चमचे पाणी टाकते आणि पुन्हा 1.5 ते 2 मिनिटं शिजवून घेणार आहे। पाण्याचा ओलापणा कमी झाला दिसतोच आहे। आपला छुंदाही घट्टसर व्हायला लागला आहे। आता मी गॅस बंद करून याला असंच कढईतच गार करून घेणार आहे। बघू शकतात आपला छुंद्याचा कलर किती सुंदर झालेला आहे। छुंदा तयार झाला आहे। मी त्याला एका बरणीत भरून घेते। अशाच रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा। त्यानंतर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।